कोण डायरेक्ट फोन मारला त्याला नंबर आहे ना तिथे नंबर येतलो कैसा आहे वा गाडी कशी आहे गाडी कोणी साईड लागलो मग गाडी गेला लेफ्ट साईड गेला आणि कोणा किती लागला मार लागला तुका किती मार लागला कितले जाण आसले तो पॅसेंजर आम्ही दोन आसले आम्ही आम्हाला चालू खंय वयताले तुमी हे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनाचेर वयताले नाव कितें तुमचें SK जोडदार मस्त चलो मार